आणि यानंतर आता आपल्या सगळ्यांनाच विचार करायला लावणारी बातमी आहे. महाराष्ट्र मॉडर्न होतोय, जाती पलीकडे लोक गेलीत असं आपण अनेकदा म्हणतो, पण प्रत्यक्षात जात ही काही लोकांच्या मनातून जात नसल्याचं भयान वास्तव हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. बातमी आहे अमरावतीतून. चांदूर रेल्वे तालुक्यातील दानापूर इथं सवर्णांकडून दलितांवर अत्याचार होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दानापूरमध्ये दलितांची शेती आहे, मात्र गावातील सवर्णांनी या दलितांना त्यांच्या शेतात जाणारा पिढी जात वहिवाटीचा रस्ता हा बंदच करून टाकलाय. त्यामुळे त्यांची मशागत आणि इतर शेतीकामं खोळंबली आहेत. ऐन पेरणीच्या वेळी ट्रॅक्टर अडवून त्यांना जातीवाचक शिविगाळ करण्यात आली. यानंतर या प्रकरणी चौघांवर अॅट्रॉसिटीसह अन्य गुन्हे सुद्धा दाखल झाले, पण स्थानिक SDPO प्रकरणच दडपल्याचा आरोप या दलितांनी आता केलाय. आणि या अत्याचाराच्या निषेधार्थ 100 दलितांनी शुक्रवारी गाव सोडून गावालगतच्याच पाझर तलावावर आपलं ठाण मांडलंय. तसंच गावात न परतण्याचा निर्णय घेत गावातील त्यांच्या मालमत्तेचा आणि त्या मालमत्तेची संरक्षणाची जबाबदारी त्यांनी प्रशासनावर टाकली आहे. पाच सहा जण हे लोक नवे जण होते तिथं हजर असल्यामुळे आमचा आम्हाला पेरू दिलं नाही त्यांना वावर. आम्ही नदीतून आल्यातून आम्ही ट्रॅक्टर हे आणला त्या पेरासाठी आणि वावर पेरलं कोणी हलत तिनं, पण याने सुरुवातीपासूनच आमचं वावर पेरू दिलं नाही. आखरी त्याने निर्णय अकरा आता हेडमा गा तिथं नेल्या हरता त्याने वापस पाठवला, पेरू दिलं नाही आमचं वावर. आणि याईनं आम्हाला घरी येऊ दिलं, याईनं गंजी पेटवली. सतत अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर अन्याय अत्याचार होत आहे आणि शासनाची भूमिका शासनाकडून कायदे झालेले आहे, पण कायद्यांची अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे. या लोकांवर अन्याय अत्याचार होत असताना शासन प्रशासनाकडून कारवाईचं कुठलीही बाब होताना दिसत नाही आहे, कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने 15 दिवसाचा अवधी दिलेला आहे. 15 दिवसामध्ये शासन प्रशासनाने या संदर्भात कारवाई करावी, अन्यथा संपूर्ण जिल्ह्याभरातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या संदर्भामध्ये मोठं आंदोलन करील आणि यासाठी शासन आणि प्रशासन निश्चितपणे जबाबदार राहील. दरम्यान ही घटना अत्यंत निंदनीय असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नेते अमोल मिटकरी यांनी दिली आहे आणि या प्रकरणी राज्य सरकार कारवाई करेल असंही त्यांनी सांगितलंय. तर या घटनेप्रकरणी समाजकंटकांवर कारवाई करावी आणि पीडित कुटुंबांना पोलीस संरक्षण द्यावं अशी सुद्धा मागणी सचिन खरात यांनी केली आहे. 2021 काळात जर अशा घटना घडत असतील आणि त्या घटनेत जर सत्य असेल, तथ्य असेल की आज काही अनुसूचित जातीच्या लोकांना तिथल्या लोकांच्या म्हणजे प्रस्थापित लोकांच्या त्रासाने गाव सोडून जाण्याची वेळ येत असेल, तर निश्चितच ही बाब अत्यंत गंभीर आहे. प्रशासनाने काही देऊन घेऊन प्रकरण दडपलं असेल तर निश्चितच त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, मात्र या प्रकरणाची सत्यता तपासली पाहिजे. आणि सामाजिक न्याय विभागाचे मंत्री माननीय मुंडे साहेब यामध्ये जातीनं लक्ष घालतील आणि जे कोणी दोषी असतील, मग प्रशासकीय अधिकारी असोत किंवा गावातले काही प्रस्थापित लोक असो, त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली गेली पाहिजे अशी माझी महाराष्ट्र सरकारला विनंती आहे. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना मागणी करत आहे की तत्काळ या कुटुंबाला संरक्षण 6 महिन्याकरता देण्यात यावे. तसेच प्रशासनाने ज्यांनी कोणी या प्रकरणावर ज्या समाजकंटकांनी दलित समाजाला त्रास दिलेला आहे त्या समाजकंटकावर ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही त्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी आणि कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्यावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष राज्य सरकारला करत आहे.